कसारा घाट बद्दल तुम्ही नेमके ऐकलं असेल. हे जर निसर्गाबद्दल आणि दुसरं म्हणजे तिकडचे भयकथा. यावरच आपली आज एक भयकथा आहे. कसारा घाट एक भयकथा. तुमचे काही कथा अनुभव असतील जे तुम्हाला असं वाटते माझ्या आवाजात असावे तर मला इंस्टाग्रामवर मेल आय डीवर नक्की सेंड करा, जे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटतील. आणि इंस्टाग्राम आय डी tejas.story. अमित आणि श्रीनाथ दोघेही मित्र कमी आणि भाऊ बोलले तर यात काही फरक नाही. आणि यांचाच एक मित्र हर्षवर्धन, त्याचं लग्न होते. त्याच लग्नासाठी अमित आणि श्रीनाथ रात्री 11ला मुंबईवरून निघणार होते. हर्षवर्धनला फोन करून कळवले, आम्ही दुसऱ्या दिवशी येतोय, काळजी घे, आणि हो, उद्या संध्याकाळी पार्टी करू जमलं तर. आणि इकडून श्रीनाथ आणि अमित आपल्या 4 व्हीलरमधनं निघाले. साधारण 11 वाजले असतील. मुंबई सोडत आलेली एक ढाबा दिसला. या दोघांनी तिथे गाडी थांबवली आणि भरपूर पोट भरून जेवले. त्यांनी 1 प्लेट फुल बिर्याणी घेतली होती, त्यामध्येच त्यांचे पोट भरले. पण बिर्याणी एवढी चांगली होती की पोट भरून सुद्धा त्यांनी पार्सल बिर्याणी घेतली, हाफ प्लेट, जेणेकरून कदाचित जर रस्त्यामध्ये भूक लागली तर खायला. श्रीनाथ गाडी चालवत होता. थंडीचे ते दिवस, जेमतेम गाड्या आणि धुका. हे दोघंही आपल्या कॉलेजच्या आठवणीमध्ये रमून गेले होते. आणि हळूहळू करून अमितला झोप येऊ लागली. आणि शेवटी बोर्डवर लिहिलेले वाचले, कसारा घाट 2 किलोमीटर. आणि श्रीनाथच्या मनात एक वेगळीच धडकी भरली. ए अमित ऐक ना, गाडी चालवतोस का रे तू? आणि झोपेच्या अवस्थेत असलेला अमित बोलला, अरे काय रे, चालव ना, काय घाटाला घाबरतो? आणि श्रीनाथची समजूत काढून तो तसाच गाडी चालवू लागला. हळूहळू करून घाट दिसू लागला होता आणि घाटावर गाडी चढू लागली. जेमतेम गाड्या दिसत होत्या, पण कळत न कळत ते देखील आता अदृश्य झाले असे वाटत होते. रस्ता अगदी सुमसाम होता. आजूबाजूला ते झाडे आणि काळोखा चिरत असलेला त्यांची ती हेडलाईट, बस एवढंच काय दिसत होते. गाडीने आता चांगलाच वेग घेतला होता. पण अचानक श्रीनाथने गाडीचा जोरात ब्रेक मारला. अमित देखील थोडा पुढे जाऊन धडकला आणि ओरडू लागला, अरे वेडा आहेस का काय? झोप कंट्रोल नव्हती होत तर मला बोलायचं ना, मला उठवायचं, अशी गाडी का थांबवली? आणि श्रीनाथने हात समोर दाखवला आणि त्यांनी पाहिले की त्यांच्या समोरच एक मयत नेत होते आणि त्याच्यावर 20 ते 25 जण चालत होते. हे पाहून दोघांनाही भीती वाटली. बापरे, हे विचित्रच बघतोय ते, अमित बोलला. पण एक प्रकार यांच्यावर विचित्र घडला. ते मयत आणि त्यांच्यावर असलेले ते लोक जरी पुढे जात असले तरी ते लांब जात नव्हते असे वाटत होते. एक काम कर श्रीनाथ, तू घे गाडी पुढं. आणि घाबरलेल्या अवस्थेत श्रीनाथने तशीच गाडी घेतली. श्रीनाथने गाडी जवळून घेतली आणि त्यांच्या सगळ्यांच्या तोंडाकडे यांनी पाहिले तर कोणताच हावभाव नव्हता. एवढे शांतपणे चालत होते. अमित बोलला, एवढ्या रात्रीचं कसं काय असेल? पण कुठेतरी यांना भीती वाटत होती. तसाच यांचा प्रवास चालू होता. आणि अचानकच साधारण 10 ते 12 वर्षाच्या मुलांनी यांना हात दाखवला. तो गाडी थांबवायला सांगत होता. ए श्रीनाथ, गाडी थांबवू नकोस, चोर वगैरे कोण असले तर? यांच्या मनात भीती होती, पण हे दाखवणार कसे? गाडी यांनी थांबवली नाही. पण अक्षरशः 2 मिनिटाच्या अंतरावर तो मुलगा पुन्हा आला आणि गाडीच्या समोर येऊन धडकला. गाडीचा ब्रेक जोरात मारला. थांब, काय केलंस हे? अमित श्रीनाथला बोलला. श्रीनाथ गाडीतून उतरणारच, पण त्या क्षणी त्यांनी पाहिले की समोर कोणी नव्हते आणि यांना कळाले की यांनी काय चूक केली. अमित, हे बघ, आपण निघूया, हे काहीतरी वेगळंच प्रकरण दिसतंय.
गाडी आता तशीच चालू होती. पण आता मात्र हे फसले. यांच्यासमोर एक लाल साडीवाली बाई होती. साधारण एक 30 वर्षाची. दिसायला अगदी गोरीपान आणि यांच्याकडे बघून हात दाखवत होती. अमितने सांगितले, अरे एक काम कर, थांबव गाडी, ही कोणतरी मनुष्यच वाटते. पण श्रीनाथने गाडी थांबवली नाही आणि ते तसेच पुढे गेली. अमितला फार चीड आली. तू काय वेडा आहेस का काय? अरे माझं ऐकलं का नाहीस? गाडी थांबवायचीच ना. पण श्रीनाथ यावेळेला काहीच नाही बोलला. गाडी यावेळेला 80 ते 90च्या गतीने होती आणि त्याच क्षणी अचानक तोच लहान मुलगा हा पुन्हा समोर आला आणि गाडीच्या धडकेने हा लांब फेकला गेला. आम्ही जोरात ओरडला, अरे वेडा आहेस का काय? बघायचंच ना आधी, नीट चालवत जा. गाडीचा ब्रेक मारला, पण श्रीनाथ काही बोलणार त्याच्या आधीच अमित हा गाडीमधनं उतरून गेला आणि आतमधनं श्रीनाथ जोरात ओरडला, अरे अमित, ये लवकर आत. अमितने इकडे तिकडे बघितले आणि नंतर तो जोर जोरात हसू लागला. अरे काय यार, हे बघ ही मोठी पिशवी होती. एक प्रकारे बुजगावणं वाटतंय. आपण ह्याला समजून घाबरलो होतो. पण हो, हे आहे मात्र छान, अमित बोलला. अमितने बुजगावनं ते घेतलं आणि आपल्या मागच्या सीटवर टाकलं. श्रीनाथ खूप समजवत होता, पण अमित त्यावेळेला काही ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हता. आता गाडी चालू लागली, पण असे वाटत होते की गाडीत 2 नाही तर अक्षरशः 10-15 जण बसलेले आहेत. जी गाडी किमान 90 ते 100च्या वेगाने चालली पाहिजे होती, ती आता 30 ते 40च्या वेगाने चालत होती. त्यांच्या ठिकाणापर्यंत जाणं तर सोडाच, पण साधा घाट पार होईल की नाही याची भीती वाटत होती, कारण की इंजिन ही गाडी खूप घेत होती. इथून येऊन आपण चूक तर केली नाही ना? आता अमितच्या मनात देखील हा प्रश्न सतवत होता. हे दोघं जातच होते, पण त्याच क्षणी दोघंही हडबडले, कारण की त्यांनी पाहिले की तेच 20 ते 25 जण आणि तेच मैत हे पुन्हा त्यांच्या समोरून जात आहे. अरे हा काय प्रकार आहे? श्रीनाथ बोलला. पण यावेळेला अमित बोलला, आता तू थांबवू नकोस, गाडी घे. हे तसेच गाडी घेत होते आणि ती बाई यांना पुन्हा दिसली. ती यांच्याकडे बघून एक हास्य देत होती आणि श्रीनाथ बोलला, तुला माहितीये ना मी मगाशी गाडी का नाही थांबवली? तिच्या पायाकडे बघ. अमितने तिचे ते पाय बघितले आणि तो धक्क बसला, कारण की त्यांनी पाहिले की तिचे पाय हे मुळात नव्हतेच आणि ती हवेत तरंगत होती. अमित जोरात किंचायला, पण कुठेतरी श्रीनाथने तिचे तोंड तसेच बंद केले आणि गाडी चालवत राहिला. 5 ते 10 मिनिटं झाले असतील आणि शेवटी श्रीनाथ बोलला, वाचलो रे बाबा. पण कळत न कळत दोघांना मागून एक हसण्याचा आवाज येऊ लागला. चुकून मागे बघितल्याने त्यांनी पाहिले की तो बुजगावनं हे अक्षरशः उठून हसत आहे. त्याने श्रीनाथवर वार करण्याचा प्रयत्न केला, पण कुठेतरी अमितने त्याला पकडले आणि तसंच मागे जाऊन दरवाजा उघडून त्याला त्या गाडीच्या बाहेर फेकले. अमित देखील पडता पडता वाचला. अमित, तू ठीक आहेस ना? आणि अमित बोलला, श्रीनाथ काही होऊ दे, तू गाडी थांबवू नकोस. श्रीनाथ बोलला, का? आणि अमित बोलला, मागे बघ. श्रीनाथने आरशातून मागे पाहिल्याने त्यांनी बघितले की ती बाई, मयत झालेले ते 25 जण, तो लहान मुलगा आणि हे बुजगावणे सगळे यांच्या मागे त्याच गतीने धावत येत आहेत. दोघंही देवाचं नाव हे जोरजोरात घेऊ लागले. दोघंही देवांचं नाव घेऊ लागले, पण सगळ्या आश्चर्याची गोष्ट म्हणजे मागून ते सगळे भूत मिळून एकाच वेळेला
काहीतरी बडबडू लागले. येऊन तुम्ही चूक केली, मरणार. तुम्ही दोघं पण मरणार. अमित आणि श्रीनाथ दोघंही घाबरले होते. पण अमित बोलला, लहानपणी माझी आजी बोलली होती की यांना मटन, मांस हे सगळं खूप आवडत असतं. आणि अमितनी वेळ न घालवता त्यांच्याजवळ असलेली ती चिकन बिर्याणी काढली आणि तशीच गाडीतून बाहेर फेकून दिली. ती बाहेर पडली आणि सगळ्या भूतांचे लक्ष त्याच्याजवळ गेले. हे दृश्य किती विचित्र असेल आणि भयंकर तुम्ही कल्पना करू शकता. तुमच्या मागे साधारण 30 भूतं लागलेत. ती बिर्याणी पडताच सगळे त्याच्याकडे पाहू लागले आणि त्या भूत हे त्या बिर्याणीवर तुटून पडले. संधीचा फायदा तसाच उचलला आणि गाडी ही अगदी वेगात जाऊ लागली. 100, 110, 120 दिसेल तशी गाडीचा वेग घेऊ लागले. आणि हळूहळू करून ते सगळे भूत हे अदृश्य होऊ लागले. कसे बसे ते दुसऱ्या दिवशी मित्राच्या लग्नाच्या ठिकाणी पोहोचले. दोघेही शांत होते. काही वरड्यांनी त्यांना विचारले, काय हो, काय झालं पाहुणं? आणि त्यातल्याच एकाला सांगितले. तर तो बोलला, कोणी बोलतं तिथे भूतं असतात, कोणी बोलतं नसतात. पण हो, ती बाई आणि ते मयत झालेले लोक हे तिथे नक्कीच भेटतात. त्या बाईबद्दल असे बोलणे आहे की एकदा ती तिथून जात होती आणि तिला तिथेच मारून टाकले. आणि मयत झालेल्या लोकांचं तर एकच आहे, खूप वर्ष आधी तिथून त्यांना नेत होते आणि एका ट्रकाने जागेच सगळ्यांना उडवले. पण तो मुलगा कोण होता लहान हे अजून कोणालाच माहीत नाही. बरं झालं तुम्ही वाचलात, नाहीतर पुढच्या वेळेला तुमच्यासारख्याच अमित आणि श्रीनाथला तुम्ही दिसला असता, तेही भूत म्हणून. कथा कशी वाटली मला इंस्टाग्रामवर कळवू शकता. तुमचे काही कथा अनुभव असतील तर ईमेलवर मला सेंड करू शकतात किंवा इंस्टाग्रामवरही. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक भेटेल आणि इंस्टाग्राम ID आहे tejas.story. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.